बाबतीमध्ये बनता येईल. मगाशी मी जो तुम्हाला ॲनिमेटेड व्हिडिओ दाखवला तो युनिक कॉन्डायलर सर्जरी किंवा पार्शियल नी रिप्लेसमेंट सर्जरीचा होता. हा जो व्हिडिओ आहे हा टोटल नी रिप्लेसमेंट सर्जरीचा आहे. सो या सर्जरी हा रोबोच्या स्क्रीनवरती जसा मी प्रोब तुमच्या गुडघ्यावरती फिरवेल तशी तंतोतंत इमेज तुमच्या नीची तो तयार करतो. केल्यानंतर हा बदललेला सांधा एक्झॅक्टली कसा बसणार आहे ते तो मला दाखवतो. त्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर मला अलाउड करतो. त्याचबरोबर बदललेल्या सांध्यानंतर तुमच्या गुडघ्याची एक्झॅक्ट मुवमेंट कशी होणार आहे ते सुद्धा तो मला आधीच दाखवतो. सो हे सगळे ॲडव्हान्टेजेस आपल्याला मिळतात. आणि त्याच्यानंतर हा रोबोटिक हँड मी हातामध्ये घेऊन जेव्हा फिरवतो तेव्हा मला अपेक्षित किंवा जे मी प्लॅन केलं आहे त्याच प्रकारे सांध्या फिट करण्याचं तो मला अलाउड करतो किंवा त्याच प्रकारे आपल्याला नी रिप्लेसमेंट करून हा सांधा बसवता येतो. आता मी तुम्हाला ॲनिमेटेड व्हिडिओ दाखवला. हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये ॲक्च्युअली सर्जरी करताना तुम्हाला दाखवेल, कारण ॲनिमेटेड बघणं आणि ॲक्च्युअली बघणं याच्यामध्ये थोडा फरक आहे. मी त्या गुडघ्यावरती प्रोब फिरवतोय आणि या रोबोच्या स्क्रीनवरती अशा प्रकारे ज्यांची सर्जरी करतोय त्यांच्या गुडघ्याची तंतोतंत प्रतिमा तो तयार करतोय. सो इतकं ते क्विक होतं, म्हणजे इतकं ते फास्ट होतं. त्याच्यासाठी कुठलाही वेळ जात नाही की आत्ता बघितलं मग थोड्या वेळाने तो तयार करेल मग दाखवेल, असं नाही. सगळं लाईव्ह झालं असतं. आत्ता इकडे प्रोब फिरवतो, आत्ता इकडे प्रतिमा तयार होते. प्रतिमा तयार झाल्या तो लगेच दाखवतो की कुठल्या साईजचा सांधा कसा बसणार आहे, त्याचं फिट कसं येणार आहे, त्याची मुवमेंट कशी येणार आहे. आणि हे सगळं आपल्याला लगेच बघता येत असल्यामुळे आपल्याला त्याच्यानंतर जी सर्जरी आपली होणार आहे तिच्याबद्दल ॲश्युरन्स सुद्धा सर्जनला येतो आणि तितकाच ॲश्युरन्स त्याला पेशंटला सुद्धा देता येतो. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतोय की हा त्याचा सर्जिकल हँड आहे, रोबोटिक हँड आहे जो माझ्या हातामध्ये आहे. आणि तो रोबोटिक हँड जेव्हा मी पेशंटच्या जॉईंटवरून फिरवतोय त्यावेळेला जे प्लॅन केलं आहे त्याच प्रकारे या स्क्रीनवरती त्याचा भाग रिमूव्ह होतोय आणि तो एक्झॅक्टली रिमूव्ह होणारा भाग मला इथे बघता येतोय. सो माझ्या हातामध्ये रोबोटिक हँड आहे, मी तो फिरवतोय आणि त्याच वेळेला स्क्रीनवरती सुद्धा दिसतंय की जे प्लॅन केलेलं आहे तेच पार्ट जातोय, कारण याला कलर कोडिंग आहे. सगळ्यात वरचं पर्पल कलर आहे, त्याच्या आतमध्ये ब्ल्यू कलर आहे, त्याच्या आतमध्ये ग्रीन कलर आहे, त्याच्या आतमध्ये व्हाईट कलर आहे. व्हाईट कलरला गेलं की हा रोबोटिक हँड स्वतःला आपोआप विड्रॉ करतो. तो अलाउच करत नाही त्याच्या पुढे पार्ट रिमूव्ह करण्याचं. त्याला म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सो त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्याला माहिती आहे की आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे आणि जिथे जायचं आहे तिथपर्यंत गेल्यानंतर तो स्वतःला विड्रॉ करतो किंवा स्वतःला त्याच्या पुढे कट घेण्यापासून थांबवतो. सो सिमिलरली या व्हिडिओमध्ये जसं आत्ता मगाशी मी तुम्हाला दाखवलं फिमरचा म्हणजे मांडीचा हाडाचा भाग प्रिपेअर, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की नडगेटच्या हाडाचा भाग जो आहे तो तयार करताना सुद्धा त्याच प्रकारे मी जेव्हा तो रोबोटिक हँड त्याच्यावरून फिरवतोय त्यावेळेला जे प्लॅन केलं आहे त्याच्याच प्रमाणे तो पार्ट रिमूव्ह करतोय किंवा त्याच्यापेक्षा इथे तुम्हाला दिसत असेल की कलर कोड चेंज होत चाललाय. पहिले पर्पल होता, हळूहळू ग्रीन येतोय, मग हळूहळू व्हाईट येईल. व्हाईट आलं की आपोआप रोबोटिक हँड आपल्याला त्याच्या पुढे जाऊ देत नाही किंवा त्याच्या पुढे आपल्याला सर्जरी करता येत नाही. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की नीची मुवमेंट तुमची कशी येणार आहे हे पण तो मला आधीच स्क्रीनवरती दाखवतो. सो या स्क्रीनवरती जेव्हा मी नी मुवमेंट करतो तेव्हा पेशंटला सर्जरीनंतर किती गुडघा वाकणार आहे ते सुद्धा मला आधीच तो दाखवतो आणि त्या प्रकारे मला ॲश्युरन्स मिळतो की एक्झॅक्टली अशा प्रकारे मुवमेंट होते. आणि म्हणून मग नी रिप्लेसमेंट सर्जरी जेव्हा केली जाते त्यानंतर रोबोटिकने केल्यानंतर प्रत्येक पेशंटचा एक्सरे जो आहे हा इतकाच परफेक्टली छान आलेला आपल्याला दिसू शकतो. किंवा अशा प्रकारच्या कॉम्प्लिकेटेड सर्जरी ज्याच्यामध्ये या पेशंटच्या बाबतीमध्ये 30 वर्षापूर्वी त्यांच्या मांडीच्या हाडाची आणि पायाच्या हाडाची सर्जरी झाली आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे प्लेट आणि स्क्रू आहेत. 30 वर्षापूर्वी टाकलेले प्लेट स्क्रू काढता येणं केवळ अशक्य असतं. का अशक्य असतं? कारण त्याच्यावरती बोनची ग्रोथ होते. त्यावेळेस 30 वर्षापूर्वी जे तंत्रज्ञान होतं, जे स्क्रू काढायचे स्क्रू ड्रायव्हर होते ते आता आम्ही वापरत सुद्धा नाही, कारण आता टेक्नॉलॉजी बदलली आहे, काळ बदललाय. आता हेक्झागोनल स्क्रू ड्रायव्हर आले. त्यावेळेला आपले भिंतीमध्ये स्क्रू टाकायचो त्या प्रकारचे स्क्रू ड्रायव्हर होते. सो तशा प्रकारचे स्क्रू ड्रायव्हर सुद्धा नाहीत किंवा ते स्क्रू काढणं सुद्धा अवघड होतं. आणि मग अशा प्रकारची सर्जरी जर आम्ही कन्व्हेन्शनल पद्धतीने किंवा जिग लावून करायला गेलो तर त्याची जिग लावण्यासाठी आम्हाला बोनच्या आतमध्ये एक रॉड टाकावा लागतो. तो टाकणं शक्यच नसतं आणि सर्जरी करणं केवळ अशक्यप्राय होतं.
परंतु रोबोच्या साहाय्याने सर्जरी करताना तो या गुडघ्याची तंतोतंत 3 डायमेन्शनल प्रतिमा बनवतो आणि वरच्या वर केवळ आपल्याला हाडाचा नको असलेला भाग आपल्याला वरच्या वर रिमूव्ह करता येतो आणि तो रिमूव्ह करता येत असल्यामुळे आपल्याला नी रिप्लेसमेंट सर्जरी किंवा जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी तितक्याच परफेक्टली, तितक्याच अचूकतेने साध्य करता येऊ शकते. सो कॉम्प्लिकेटेड सर्जरीज किंवा ज्यांना खूप सिव्हिअर डिफॉर्मिटीज आहेत, मगाशी मी तुम्हाला ज्यांचे व्हिडिओ दाखवले, अशा पेशंटच्या सर्जरीज करताना रोबोटिक सर्जरी हे केवळ एक वरदान आहे किंवा अशा प्रकारच्या सर्जरी अधिक अचूकतेने साध्य करणं केवळ रोबोटिकच्या सहाय्याने शक्य झालं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता तुम्ही म्हणाल डॉक्टर तुम्ही बराच वेळपासून बोलतायत आणि काय काय सांगतायत आम्हाला आणि तुम्ही म्हणतात की बाबा हे रोबोटिक सर्जरी खूप छान असतं, पण आम्ही कसं मानायचं, आम्ही कसं हे मान्य करायचं? तर थोडंसं माझे जे ऑपरेटेड पेशंट्स आहेत त्यांचं काय मनोगत आहे ते आपण आता ऐकूयात. मी श्रीमती अमेधावर्त, माझं वय 79 आहे आणि मी डॉक्टर सराफांच्याकडून रोबोटिकने उजव्या पायाची गुडघ्याची सर्जरी करून घेतली. ती मला अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी केली. वेदना खूप मला कमी झाल्या. मी लगेच त्याच दिवशी संध्याकाळी विदाउट सपोर्ट यांनी चालू लागले आणि तिसऱ्या दिवशी तर मी काही मदत कोणाची न घेता मी व्यवस्थित चालले. त्यामुळे ह्या इथल्या सगळ्या डॉक्टर्सचा आणि सगळे बाकीचे काम इथे करणारे आहेत त्यांनी मला खूप सहकार्य केलं आणि त्यामुळे मी त्या सगळ्यांची आभारी आहे. थँक्यू. वर्तकाजींची सर्जरी मी ऑक्टोबरमध्ये त्यांना सांगितलं, सजेस्ट केली की आपण सर्जरी करू. त्या मला म्हटल्या की डॉक्टर डिसेंबरमध्ये माझ्या नातीचं लग्न आहे. म्हटलं मग आपण आत्ता सर्जरी करू म्हणजे नातीच्या लग्नामध्ये डान्स करता येईल आपल्याला. त्यांचं वय 79 वर्षाचं आहे आणि त्या सुद्धा इतक्या पॉझिटिव्ह आहेत. तर आम्ही ऑक्टोबरमध्ये सर्जरी केली आणि आत्ता परवा मला येऊन सांगून गेल्या नातीचं लग्न झालं, मी डान्स केला डॉक्टर, तुम्हाला मी व्हिडिओ पाठवणार आहे. पेशंट्स जे असतात ते खूप काही पॉझिटिव्ह एनर्जी देऊन जातात, खूप काही शिकवून जातात, खूप काही चांगल्या गोष्टी ते पण सांगत असतात आणि त्याच्यामुळेच पुन्हा काम करायला नवीन उभारी मिळते. आता जसं मी मनोगत सांगितलं तसेच हे अजून बाकीचे पेशंट्स आहेत, पण मला वाटतं सगळ्यांची मनोगत घ्यायला नको. मी नाशिकहून इथं पुण्याला हॉस्पिटलमध्ये नी ऑपरेशन करण्यासाठी आलेलो आहे. तर डॉक्टर सराफ आणि डॉक्टर श्रीपाल आहेत आणि अत्यंत उत्तम तऱ्हेने माझं नी ऑपरेशन रोबोटिक पद्धतीने केलं आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला त्याच दिवशी संध्याकाळी चालता येऊ लागलं काही सपोर्ट न घेता. हे माझ्यासाठी आश्चर्य होतंच, पण माझ्या इतर सर्व नातेवाईकांसाठी सुद्धा हे खूपच आश्चर्याचं होतं. सो अशा प्रकारे अनेक पेशंट्स आहेत ज्यांच्या सर्जरी झाल्या, जगता येतं. नी रिप्लेसमेंट सर्जरीमुळे जगता येतं, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमुळे जगता येतं आणि रोबोटिक सर्जरी हे नवीन तंत्रज्ञान जे आहे ते अधिक अचूकतेने सर्जरी करण्यासाठी, प्रिसिजन आणण्यासाठी, जितकं प्रिसिजन जास्त तितकं जॉईंटचं लाईफ जास्त. प्रत्येकाला जसं वाटतं एकदाच सर्जरी करावी, एकदाही खरं तर करू नये, पण एकदा जर करावी लागली तर तीच आपल्या आयुष्यातली शेवटची सर्जरी असावी असं जे वाटतं. त्या लाईफ लॉंग मिळणाऱ्या सर्जरीसाठी, त्या प्रिसिजनसाठी रोबोटिक्स तंत्रज्ञान हे खरोखर आपल्या सगळ्यांसाठी एक वरदान.